पनवेल महानगरपालिका क्षेत्रामध्ये एका महत्त्वपूर्ण विषयासंदर्भात ही अर्धा तास चर्चा या ठिकाणी मी उपस्थित केलेली आहे। यामध्ये खरं तर 110 स्क्वेअर किलोमीटरचा हा संपूर्ण पनवेल महानगरपालिकेचा भाग आणि आजूबाजूला नव्यानं विकसित होत असलेलं नैना प्रभावित क्षेत्र, या संपूर्ण भागामध्ये शहरीकरण जरी वाढत असलं तरी या सगळ्या भागामध्ये विद्युत विषयाच्या अनेक समस्या त्या ठिकाणी प्रलंबित आहेत आणि त्यामुळे घडू नये असे प्रकार त्या ठिकाणी घडतायत आणि पूर्णपणे विजेचा खेळखंडोबा होण्याचा त्या ठिकाणी प्रकार हा वारंवार समोर आलेला दिसतो। गेल्या काही दिवसांपूर्वी कामोठ्यामध्ये ज्या खरं तर भागाची लोकसंख्या आता 1 लाखाच्या वरती गेलेली आहे, या ठिकाणी सुसज्ज शहर म्हणून अनेक भागातून लोक वास्तव्याला आलेली आहेत, पण या ठिकाणी जर बघितलं तर 3 दिवस पूर्णपणे वीज नव्हती अशी स्थिती त्या ठिकाणी आली आणि लोकांचा उद्रेक इतका झाला की लोक रस्त्यावरती होती, त्या ठिकाणी ते कार्यालय पेटवण्याच्या स्थितीत लोकांची मानसिकता गेली होती। इतकं दुर्दैवी चित्र आम्ही त्या ठिकाणी अनुभवलं आणि इतका रोष होता की त्या ठिकाणी कंट्रोल त्यांना करणं शक्य नव्हतं। मग अशा वेळेला तात्पुरत्या स्वरूपाच्या उपाययोजना केल्या गेल्या आणि तिथे जवाहर इंडस्ट्रियल इस्टेटचा फीडर तिथून ट्रान्सफॉर्मरवरनं आम्ही लोड सप्लाय करून त्या ठिकाणी देऊन तात्पुरता तर त्या ठिकाणी विषय निपटला, पण या ठिकाणी लॉंग टर्म प्लॅनिंग काय या विषयाच्या वारंवार बैठकाही आम्ही केल्या आणि त्याचा फॉलोअप आम्ही घेतोय। या सगळ्या विषयावरती जर का हे शहर एवढं वाढतंय आणि या ठिकाणी जर का लोकसंख्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर वाढते, सिडको सारख्या संस्थांच्या मास हाऊसिंग इथे येत आहेत, मोठे मोठे प्रायव्हेट बिल्डर येत आहेत, म्हणजे एखाद्या जागी जर का आज एखाद्या प्लॉटवर 0 लोक राहतात, पण ज्या दिवशी ओसी दिली गेली त्यानंतर त्या ठिकाणी 3-3, 4-4 हजार फ्लॅट एका जर का प्लॉटवर येणार असतील, त्याचं प्लॅनिंग कोण करणार आहे सभापती महोदय? आणि त्यामुळे ज्या पद्धतीनं आम्हाला अनेक समस्या, पाणी असेल, इन्फ्रा असेल, या समस्या आहेत, पण त्याचबरोबरीनं विद्युत विषयाच्या पुरवठ्याच्या मोठ्या समस्या त्या ठिकाणी आहेत। एक दिवस जर का विजेचा खेळखंडोबा झाला तर त्याचे इनडायरेक्ट इम्पॅक्ट हे पाणी पुरवठ्यावरती येतात, कारण पंप स्टेशन्स बंद पडतात, त्यामुळे जी काही सायकल ब्रेक होते त्याचा इम्पॅक्ट संपूर्ण शहरावरती 4-5 दिवस तो इम्पॅक्ट तसाच राहतो आणि सगळा नोकरदार वर्ग या ठिकाणी राहतो सभापती महोदय, आणि त्यामुळे पाण्यावरती ज्याचा इफेक्ट झाल्यानंतर पूर्ण जीवनमान याचं विस्कळीत होऊन जातं। आणि त्यामुळे 2 विषय या ठिकाणी महत्त्वपूर्ण आहेत की या ठिकाणी खालून महावितरण विभागाने जो प्रस्ताव त्या ठिकाणी प्रकाशगड हेड ऑफिसला पाठवलेला जो त्या ठिकाणी आता प्रलंबित आहे की ज्यामध्ये 6 नवीन ट्रान्सफॉर्मर, भूमिगत वाहिन्या, नवीन फीडर पिलर, रिंग मेन युनिट याची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे आणि ते अत्यंत गरजेचं आहे आणि याची अंदाजे रक्कम ही 195 कोटीच्या जवळपास जाते, जो प्रस्ताव त्या ठिकाणी प्रलंबित आहे। आणि त्यामुळे या विषयामध्ये खरं तर माझी मागणी आहे की यामध्ये बघतो करतो अशा भूमिकेत न जाता तात्काळ याला मान्यता देण्याची गरज आहे, कारण हे लॉंग टर्म प्लॅनिंगसाठी नाही, तर तात्काळ गरजेसाठी गरजेचं झालेलं आहे अशी स्थिती आहे। आणि त्यामुळे माझा पहिला प्रश्न आहे यामध्ये की हा जो 195 कोटीचा प्रस्ताव त्या ठिकाणी प्रलंबित आहे त्याला तात्काळ मान्यता देणार का? दुसरा विषय, रोडपाली जे आमचं शहर आहे त्या ठिकाणी 10 MVA कॅपॅसिटीचा 33/22चा एक पॉवर ट्रान्सफॉर्मर असणं आवश्यक आहे। ही मागणी त्या ठिकाणी डिपार्टमेंटनी पाठवली आहे, 13 कोटीचा प्रस्ताव आहे आणि तो सुद्धा प्रकाशगडला प्रलंबित आहे, त्याला तात्काळ मान्यता देणार का? हा दुसरा प्रश्न आहे। आणि पनवेलला टिंबर मार्ट जवळ जे EHV सबस्टेशन तयार करण्यात आलं जे 50 MVA कॅपॅसिटीचं आहे, त्या ठिकाणी 2 व्होल्टेज रेटिंगचे पॉवर ट्रान्सफॉर्मर लावण्याची गरज आहे, म्हणजे एक पॉवर ट्रान्सफॉर्मर ज्या दोन्ही रेटिंगला ते चालेल, 33 kV ला पण चालेल आणि 22 kV लाही चालेल, तर त्याची त्या ठिकाणी अशा पॉवर ट्रान्सफॉर्मर जर लावला, त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे, तर त्या ठिकाणी पनवेलचा प्रश्न सुटू शकेल आणि आम्हाला आवश्यकता असेल त्या पद्धतीने रिंगमध्ये आम्हाला सप्लाय डायव्हर्ट करता येईल। त्यामुळे त्याच्यासाठी आपण तात्काळ ऍक्शन घेणार का? त्यामुळे 3 प्रश्न आहेत। 195 कोटीचा प्रस्ताव प्रकाशगडला प्रलंबित, 13 कोटीचा प्रस्ताव हा प्रकाशगडला प्रलंबित आणि रोडपालीचा त्या ठिकाणी पॉवर ट्रान्सफॉर्मर आणि टिंबर मार्ट EHV सबस्टेशनच्या इथे आपण एक्स्ट्रा व्होल्टेजचं आमचं जे सबस्टेशन आहे तिथे आपण आम्हाला ड्युअल रेटिंगचा पॉवर ट्रान्सफॉर्मर देणार का? सभापती महोदय, माननीय सदस्य विक्रांत पाटलांनी या ठिकाणी जी अर्धा तास चर्चा
उपस्थित केलेली आहे. सभापती महोदय, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दुर्दैवाने संपूर्ण जगात भारत देश हा सगळ्यात गरम देश झाला होता आणि एप्रिल मे जून मध्ये आपल्याला उष्णता जास्त झाल्यामुळे काही ठिकाणी वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रकार घडले. कारण की मे आणि जून मध्ये जास्त एसीचा वापर, परत इंडक्शन पण घरगुती कुकिंगसाठी वापरण्यात आले आणि त्यामुळे आपल्या सर्व वीज पुरवठा यंत्रणावरती ताण पडून काही ठिकाणी विद्युत पुरवठा खंडित झाला होता आणि पनवेल परिसरामध्ये लोकांमध्ये अनरेस्ट पण झाला होता आणि रस्त्यावरती पण लोक आले होते आणि त्याच दरम्यान तातडीची बैठक आपण आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये सन्माननीय आमदार महेश बालदीजी पण होते, प्रशांत ठाकूरजी होते आणि युद्ध पातळीवरती ह्या पनवेल आणि परिसरातील लोकांच्या विजेच्या समस्या दूर व्हाव्यात, तात्काळ दूर व्हाव्यात यासाठी आपण कामं सुद्धा केली होती सभापती महोदय. ज्यामध्ये आपण नेरमध्ये 10 MVAचं उपकेंद्र तात्काळ चालू केलं. नवीन पनवेल सेक्टर 15 मध्ये अतिरिक्त 10 MVAचं रोहित्र चालू केलं सभापती महोदय. त्याचबरोबर 220/33 kV 5 नंद उपकेंद्रातून नवीन 33 वाहिनी आपण काढली. कामोठे उपकेंद्रात अतिरिक्त 5 MVAचं उपकेंद्र रोहित्र चालू केलं आपण आणि खांदा कॉलनीमध्ये सुद्धा एक नवीन अतिरिक्त 5 MVAचं रोहित्र त्या ठिकाणी आपण कार्यान्वित केलं सभापती महोदय. परंतु सन्माननीय सदस्यांनी जे या ठिकाणी मागणी केली की यापुढे सुद्धा जी वाढती लोकसंख्या आणि आपण तिसरी मुंबई पनवेल आणि त्या परिसरामध्ये मुख्यमंत्री महोदयांचं विशेष लक्ष आणि नवीन एअरपोर्टमुळे त्या ठिकाणी वस्ती वाढतीये, तर यापुढे ह्या परिसरामध्ये विजेच्या समस्या येऊ नये आणि जेवढी मागणी होतीये त्या मागणीला आपण पुरवठा करू शकलो पाहिजे यासाठी आपण एडीबी मधून एक प्रोजेक्ट प्रकल्प अहवाल सादर केलेला आहे जो सन्माननीय सदस्यांनी सांगितलं. तर 201.72 कोटी रुपयाचा हा डीपीआर तयार आहे, त्याला मंजुरी सुद्धा मिळालेली आहे. लवकरच त्याची टेंडर प्रक्रिया पूर्ण होईल आणि कामाला सुरुवात होईल सभापती महोदय. आणि ह्यामध्ये आपण एक नवीन उपकेंद्र घेत आहोत, 5 अतिरिक्त रोहित्र असे मिळून एकूण 60 MVAची क्षमता त्या परिसरामध्ये वाढवण्यात येणार आहे. 148 किलोमीटरचा भूमिगत उच्च दाब व 64 किलोमीटरचा भूमिगत लघुदाब वाहिन्यांचं सुद्धा यामध्ये ह्या डीपीआर मध्ये मंजूर करण्यात आलेलं आहे सभापती महोदय. त्याचबरोबर रोडपालीमध्ये जे सन्माननीय सदस्यांनी या ठिकाणी मागणी केलेली आहे, तर रोडपाली 33 kV सुद्धा आपण त्या ठिकाणी गरजेनुसार मंजूर करण्यात येईल सभापती महोदय. टिंबर मार्ट EHV सबस्टेशनसाठी तांत्रिक पडताळणी करून त्या ठिकाणी सुद्धा प्रस्ताव आपण मागून त्याला तात्काळ मंजुरी देऊ सभापती महोदय. महावितरण आणि महापारेषणच्या दोन्ही विभागाच्या वतीने ह्या परिसरामध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये कुठल्याही विजेची समस्या येऊ नये, कमतरता भासू नये यासाठी चांगल्या पद्धतीचं नियोजन केलेलं आहे. मी यापूर्वी जे सांगितलं ते महावितरणच्या कडून होतं आणि आता महापारेषणकडनं आपण नावडे येथे नवीन 220/33 kV उपकेंद्र प्रस्तावित केले आहे. त्यासाठी जागा सुद्धा आपण सेक्टर 43 आणि 44 मध्ये नावाडी प्लॉट इथे आरक्षित केलेली आहे सभापती महोदय. आणि पळसपेजवळ नवीन 220 kV चं उपकेंद्र सुद्धा प्रस्तावित आहे आणि लवकरच याचं काम सुरू करण्यात येईल. माननीय सभापती महोदय, मंत्री महोदयांनी माझ्या चर्चेवरती तसं समाधानकारक उत्तर दिलंय, पण त्यातला एक प्रश्न जो शिल्लक राहतो की ज्यामध्ये त्यांनी सांगितलं की 201 कोटीच्या प्रस्तावावरती आम्ही अगदी अंतिम टप्प्यात आहोत, टेंडरिंग फेजमध्ये आहोत, पण हे अंतिम टप्पा हा गेल्या 2 वर्षापासून सुरू आहे आणि त्यामुळे ह्याच्यावर तात्काळ कारवाई करण्याची गरज आहे. त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न आहे सभापती महोदय की पनवेलच्या जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्यामुळे लोकांना रस्त्यावर उतरावं लागतंय. आपण निरंजन डावखरे साहेबांनी सांगितलं की डेटा सेंटर्स किंवा अन्य उपक्रम येत आहेत, विजेशिवाय हे उपक्रम चालू शकत नाहीत आणि त्यामुळे ह्याच्यासाठी प्रोव्हिजनची तात्काळ गरज आहे. यामध्ये माझा मंत्री महोदयांना प्रश्न आहे की आपण टाइम बाउंड किती कालावधीमध्ये हा निधी मंजूर करून देणार, ह्याचं टेंडर किती कालावधीमध्ये होणार? सभापती महोदय, एडीबी मधून ह्या कामासाठी आपण टेंडर काढलेलं आहे आणि लवकरच त्याची वर्क ऑर्डर देण्यात येईल.